प्रभूच्या वसा मायाच्या वसा नितकारा राजाला ओळखून राम बघता चोपडाचा जुगापती देव देवता तू बुजनता काक्याचा श्री शेटी पराम नता बाळाच्या कोकाटे सटी माझी आवशी तोळीला बघता मालीला बघता गोळ्या गेला मुरसा हेडा गेला मुरसा गलियाच्या वसा तालियाच्या वसा धावजा वसा आमऱ्या वसा जैना ब्राह्मणा ताला ताला पुरीच्या मारा रायच्या मारा दसलवन वसलवन केलाय मावले हेराय मावले रणच्यापुरात आमेशासाठी गाव जोडतो तू मूळ पुरुषा त्याला मागतो पुढं पर्यंत तेव्हा तू चोपडाचा जुगापती देव करला तेव्हा तू 24 बदलातो राजा त्याप्रमाणे तेव्हा आई जेव्हा ह्या तुझे सगळे जेव्हा तुझ्या गावातले जेव्हा हे लोक तुझ्या जमलेले असतात त्याप्रमाणे तेव्हा तुझ्याकडे मागला त्याप्रमाणे तेव्हा आईच्या जेव्हा आमच्या सगळ्या लोकांची जी मनाची जी आमची जेव्हा इच्छा असा जो जो काही प्रकल्प जेव्हा ते कोणतरी हे दिल्ली करायला जेव्हा ते उभं करण्याचा प्रयत्न केला त्याप्रमाणे तेव्हा जे आमचे आमदार मेन म्हणजे आपलं बरोबर सेवक देवा बरी बुद्धी देऊन देवा जे किती देवा थेतात तिथे आपलं लक्ष घालून देवा हे जे किती देवा चालतात तर त्यांनी बंद करतो असे ते देवा तुझ्याकडे मागता तेव्हा तू गत्यवार धर तुझ्याकडे मागला तुला चमत्कार देवा तू धरून जा पण देवा तू सोडून नको असे ते देवा तुझ्याकडे मागता त्याप्रमाणे देवा तो आमचा मंत्री जे कोण ठेवायचं आमचे आमदार यांना जेव्हा सगळ्यांना बरी बुद्धी देऊन नका त्याचं सावध बळी देऊन देवा त्यांच्या जेव्हा तुझे देव काळात ठेवून देवा त्यांच्याने ते व्यवस्थित हाताळून देवा ते की त्या घालण्यात चालतात त्याप्रमाणे ते सगळे जेव्हा बंद जावपाक जाय अशें तेव्हा तुझ्याकडे होतं तेव्हा हो पाडगाव देवा चोपडे तुझ्याकडे मागा तेव्हा हो तू गाव देवा बसयलो देव देवा तू त्याप्रमाणे आमच्या गावात देवा आमच्या चोपड्या आगारात देवा कसली तसं देवा कसलीच बाधा येईल असा देवा ते व्यवस्थित देवा हे जे प्रकरण देवा आम्ही पुढे वचून घेऊन जायना जर जेव्हा हे पुढे त्यांना जेव्हा आम्ही 1 महिना दिता हे एका महिन्या पहिल्या भितर तेव्हा त्यांचे किती असं त्यांनी लक्ष घालून ते मेन म्हणजे सीएम पण लक्ष घालून तेव्हा जे किती आता सगळे जेव्हा व्यवस्थित घडी जाग्यात तरी बसून आमचा जेव्हा ते देऊन जाईल जे आमची इच्छा त्यांनी पूर्ण करून जाईल अशी रीतीने तेव्हा तुझ्याकडे मागता पंचायत मंडळ आणि कोण जे कोण आमदार निर्माते हे मंत्री कोण भेटून तेव्हा सगळं जेव्हा आमच्या चोपड्याकरांचे जेव्हा घालू घालतात त्यांना जेव्हा सगळ्यांना असो जेव्हा धक्को देऊन जावं निदान गेल्यावर जाम पडून जायना आणि बसवून गेल्यावर बसवून जायना अशी रीतीने तेव्हा त्यांना तळमळ वापर जाईल त्याप्रमाणे आमची पिढी भावी या सगळ्यांना पिढीकडे मागता त्याप्रमाणे तू आमची इच्छा पूर्ण कर सगळ्यांच्या हाती पायाने सुसंगीत राहा त्यांना धन्यन त्यांना सगळ्यांना 4 पैसे मिळवून दे कुटुंबात त्यांच्या कोणाकडे जातो पर्याय कर अशी तुझी सेवा तक्रे करून घे आणि महाराजा बरे कर.